सावंतवाडीचो बीजेपी पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजन तेलीच्या प्रचारावेल्यान आरोप प्रत्यारोपांचे राजकारण बरेंच तापला। पयली शिवसेना मुखेली उद्धव ठाकरेन मुख्यमंत्री प्रमोद सावंताचेर सावंतवाडीचे जाहीर सभेत बाण मारले। उद्धव ठाकरेचे टीकेक मुख्यमंत्र्याच्या घरकान्नीची ही जाप। इकडे सुद्धा जी काही गद्दार माणसं उभे राहिले त्यांच्या प्रचारासाठी बाजूच्या राज्याचा मुख्यमंत्री यावा। आज तुझं राज्य सांभाळणार आहे का? ते सांभाळ, इकडे कशाला येतो? महाराष्ट्रामध्ये तुझं काय काम आहे? आम्ही आहोत, समजतो। अरे ज्या महाराष्ट्राने संपूर्ण देशाला दिशा दाखवली तिकडे गोव्याचा मुख्यमंत्री होऊन महाराष्ट्राची दिशा दाखवतोय गद्दाराची। पहिली आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की डॉक्टर प्रमोद सावंत मुख्यमंत्री गोवा इथे कुठेच प्रचाराला आलेले नाही। बहुतेक त्यांचा इशारा माझ्यावर असेल तर त्यांच्या पायाखालची जमीन आता सरकत चाललेली आहे। माझा दौरा जो पूर्ण या मतदारसंघात झाला, प्रत्येक मीटिंगमध्ये एवढा उल्हास होता, एवढा उत्साह होता की प्रत्येकाने हे ठरवलेलं आहे की आपलं मत हे राजन तेली साहेबांना असणार आणि त्याचबरोबर आपलं मत हे कपाट या चिन्हावर असणार आहे। हे वाघयुद्ध सुरू जाता थंय आसा। आता सावंतवाडीचो शिवसेना उमेदवार दीपक केसरकरानूय तेल घाले। सिंधुदुर्गात पर्यटन वाढता ते पळोवन खंय गोंय हाल्ला। पर्यटनाची असा सुंदर पाया तयार करण्यात आलेला आहे की पुढच्या काळामध्ये गोवा राज्याच्या पर्यटनाला धोका निर्माण होईल एवढी ताकद या सिंधुदुर्गमध्ये निर्माण झालेली आहे। आणि याची जाणीव झाल्यामुळे अख्खं गोवा राज्याचं मंत्रिमंडळ हे माझ्या विरोधामध्ये प्रचार करायला सावंतवाडीमध्ये उतरलेत। महाराष्ट्रात शिवसेना बीजेपीची युती, मात कोकणात दोघांचो एकमेकाआड धुमाकूळ। तातूंत नितेश राणेचे बीजेपी उमेदवारीन प्रकरण आनीक तापला। शिवसेना आणि बीजेपी कोकण सध्या प्रतिष्ठेचे जाल्ल्यान दोघांचोय ते। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।